कोकणातल्या सुंदर मंदिरांपैकी एक हे नंदीलो महादेश्वराचं नंदी दिला तुमच्या मागे। शंकराची पेंटिंग आहे, खूपच भारी वाटतं आणि मस्त वाटतं। लाईक करताना त्यांचे हात कापतात, त्यांना धीर दे आम्ही गारानं घातलं, बघू आता किती लाईक भेटतात ते। मित्रांनो आम्ही कुणकेश्वराचं दर्शन घेऊन आता आम्ही खालती आलो आहे। खूपच सुंदर आणि मस्त आणि स्वच्छ समुद्र किनारा। प्लेन डोसा। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओमध्ये। तर आज स्वीट फॅमिली चालली आहे कुणकेश्वरला। तर कुणकेश्वरच्या दर्शनाला कुणकेश्वरला स्वीट फॅमिली सर्व चालली आहे आणि हा आमचा कोकणातला आमच्या गावचा तिसरा दिवस आहे आणि चौथा व्हिडिओ आहे। तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। लेट्स गो। चला बसून घ्या सगळ्यांनी। तर मित्रांनो आता आम्ही कुणकेश्वरात जाऊसाठी रवाना झाली आमची गाडी। आम्ही सर्व आज कुणकेश्वर का चाललो, स्वीट फॅमिली, पूर्ण स्वीट फॅमिली, गावची मुंबईची सर्व मिळून आम्ही कुणकेश्वर का चाललो। तर आम्ही कुणकेश्वरचं दर्शन घेऊन झाल्यानंतर तिकडे मोठा समुद्र हा, तर आम्ही सर्व पेवणार आहोत। पेवणार म्हणजे काय सांग भावी? हा, तर आम्ही समुद्राच्या पाण्यात सर्व पेवणार आहोत। तर कोण कोण पेवणार? गंधर्व मनीष, माई, कोण? जिया हात दाखवा, कोण कोण पेवणार ते? भावी कपडे घेतलास ना सगळ्यांनी? तर मित्र आम्ही देवगड का इलो आणि देवगड वरसून आता आम्ही तारामुंबरी मार्गे कुणकेश्वर का चाललो। तर आता आम्ही तारामुंबरी ब्रिज क्रॉस करून कुणकेश्वरच्या मार्गाने चाललो कुणकेश्वर का जाऊसाठी तारामुंबरी मार्गे। तर मित्रांनो आम्ही फायनल कुणकेश्वर मंदिराजवळ आलो आहे। हे कुणकेश्वर परिसर आणि समुद्र आहे। हे बाजू हे नंदी आलो, महादेश्वराचं नंदी दिला तुमच्या मागे। तर मित्रांनो आम्ही आता मेन गेट जवळ आलेलो आहे कुणकेश्वरच्या आणि मंदिरात आम्ही आता प्रवेश करतो आहे। तर कुणकेश्वर मंदिराच्या मेन गेटने प्रवेशद्वारने आम्ही आतमध्ये प्रवेश केला आहे आणि आता दीपाली सांगते मालवणीत बोला म्हणून। तर आम्ही आता कोकणात इलेले आहोत, त्यामुळे आता दीपाली मॅडम आम्हाला सांगतात की मालवणी बोला, देवगडात मालवणी बोला। तर आमचा आता इथून पुढे, आता हैसून पुढे आमचं व्हिडिओ मालवणीत असतात। तुमका व्हिडिओ बनवतो खूप लागलेला, तर आम्ही तरी काय करणार? जावा नारळ घ्यावा, फुला घ्यावा, काय काय ते घ्यावा। चला, काय किती रुपये पर डे? 50 रुपये। काय काय बेल बिल हा की नाही? पाण्यात भरलेले असू दे, घे आता येईल असते। हे का नाराज करू नको, आणखी केस विंचरूक पण दिलंच नाही। ते का विंचर तू बसून केस पैसे येताना देतो हा, तुझी परडी आणि पैसे देतो, नाही तर मागच्या मागे कल्टी मारू आम्ही। तर परत एकदा आम्ही एंट्री करतो व्हायसून, री एंट्री आमची आहे, कारण फुला बिला विसरली होती। त्या फुला पाडवतच जातस की काय झाला काय तुका? तर कुणकेश्वरच्या मंदिराजवळ आम्ही आता प्रवेश केला आणि यांची काय ते सालाबाद वार्षिक मीटिंग चालू आहे, त्यामुळे हैसून एंट्री बंद आहे। तर आम्ही आता साईडने एंट्री करतो, समोरसून एंट्री बंद केल्याने यांचा काय मीटिंग चालू आहे का? मीटिंग आहे, भांडणं आहे का, चर्चा आता काय माहित नाही काय हो, काय चालू आहे? मीटिंग आहे काय? गाव मीटिंग। हा हा, म्हणजे आहे गाव मीटिंग चालू आहे कुणकेश्वरची, त्यामुळे हय आता आमका दाखवूक भेटणार नाही। तर आम्ही आता मागून एंट्री करतो आहे।
आता आम्ही कुणकेश्वरच्या मंदिरात आतमध्ये प्रवेश केलं. आम्ही आता दर्शन घेतो आणि खूपच सुंदर मंदिर आहे आणि त्याच्याहून सुंदर ही शंकराची पेंटिंग आहे. खूपच भारी वाटतं आणि मस्त वाटतं. हर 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 महादेव. तर बाबा कुणकेश्वर महाराजा ही स्वीट फॅमिली आमची, त्यांना सुखी ठेव आणि काय तिचे व्हिडिओ बनवतात, युट्यूबचे व्हिडिओ बनवतात, त्यांना काय लाईक मिळत नाहीत, व्ह्यू मिळत नाहीत, तर त्यांचा व्ह्यू मिळवते असे कर. कोण लाईक करत नाही, लाईक करताना त्यांचे हात कापतात, त्यांना धीर दे आणि लाईक करूची बुद्धी दे आणि जेव्हा मला आमचं चॅनल व्यवस्थित चालू दे. हर हर महादेव. कुणकेश्वर महाराज की. तर आहे गर्दी नसल्यामुळे आमचा दर्शन एकदम व्यवस्थित झाला आमच्या स्वीट फॅमिलीचा. आणि आम्ही गारांना पण बोललो की आमचा व्हिडिओ व्यवस्थित चालू दे. आणि आज कुणकेश्वराचाच व्हिडिओ आणि कुणकेश्वरचा आम्ही गारानं घातलं. बघू आता किती लाईक भेटतात ते. तर मित्रांनो आता कुणकेश्वरचं दर्शन घेऊन स्वीट फॅमिली आता आहे बसली आहे. समोर समुद्र आहे आणि आहे सनसेट चालू आहे. खरंच खूपच मस्त वाटतं. जर तुम्ही कोकणात गेलास तर कुणकेश्वर मंदिर का नक्की भेट द्या. खरंच खूपच भारी आहे मंदिर. आणि आहे समोर सनसेट चालू आहे, बघा तुम्ही बघू शकता. आता आमचं दर्शन घेऊन झाला कुणकोबाचा. आता आम्ही जातो आता समुद्रात. पेव जातो पेव. चला कपडे चेंज करूया पहिले, असंच घेऊया. आता मित्रांनो आम्ही आधी पहिले कपडे चेंज करून घेतो. मित्रांनो खूपच सुंदर आणि मस्त आणि स्वच्छ समुद्र किनारा बघू शकतास तुम्ही. लयच भारी आहे. आणि हय आम्ही आता पेवतो. भावी कसं वाटलं? भावी मुंबईला नाही ना असं मजा गावी येते ना. कोकणातल्या सुंदर मंदिरांपैकी एक कुणकेश्वर मंदिर आणि आम्ही थंय इलो होतो. आणि आता आम्ही पिऊन झाला आमचा. आता हे पोरा खेळतात आणि या गंधर्वान हे बावडी खोदल्याना. भावी जिया गंधर्व मनीष आणि यांचा पिऊन झाला. आता हे वाळूत मस्ती करतात. आणि काय आला गंधर्व, काय करतस तू? काय होत तुझी बावडी? मोठी होत जाणार काय? तर मित्रांनो आता आमचा दर्शन घेऊन झाला. त्याच्यानंतर इकडे आम्ही स्विमिंग पण केलं, पोहलो पण आम्ही. आणि आता आमच्या व्हिडिओचं एंड करतो. भावी तू करता ना एंड? लाईक करा, शेअर करा, भेटू आता. जय महाराष्ट्र. आणि आमका लागली भूक, तर हे सर्व आतमध्ये घुसली आहेत. आणि हाय ही नाश्ता करतात. भावीजी हा प्लेन डोसा आणि आबान वडापाव घेतला ना. गंधर्व मनीष वडापाव
आणि विठ्ठलने प्लेन डोसा. प्लेन डोसा. आणि दीपाली येणार मसाला डोसा. मसाला डोसा. शाबाश.